हरिओम, मी सुनंदा वीरा दुपटे, गोरेगाव पश्चिम उपासना केंद्र. बापूंचा अनुभव म्हणजे खूप वर्षापूर्वी, जवळजवळ 20 वर्षापूर्वी माझ्या ऑफिसच्या ड्रॉवरमध्ये एक फोटो आलेला. आणि तो फोटो तेव्हा तर मी ओळखते नव्हते बापूंना. तर हे कोण आहेत कोणाचा फोटो, सगळे म्हणाले नाही हे अनिरुद्ध बापू आहेत. मग त्याच्यानंतर मग मी वाचन केलं, अरे कोण अनिरुद्ध बापू, अनिरुद्ध बापू डॉक्टर आहेत. मग ते मला कसं, बाकीचे पुवा भाजी कोणावर विश्वास, एक डॉक्टर असल्यामुळे मी माझा विश्वास बसत गेला. आणि त्यांचं असं वाचन केलं, अरे अनिरुद्ध बापू, मी तेव्हा कुठेही माझं जास्त सेवेत नाही आहे, काही नाही आहे, फक्त मी जस्ट वाचायचे आणि बापू बापू बोलले तरी कामं होत राहायची. बरेच वेळा असा अनुभव आला की माझा मुलगा 10वीला होता, अरे बापरे हा जास्त टक्के मिळेल की नाही. तेव्हा कंटिन्यू मी म्हणजे स्वार्थासाठी का होईना, पण तेव्हा कंटिन्यू मी गोरेगाव, तेव्हा दिंडोशी उपासना केंद्रामध्ये पश्चिमेला गोरेगाव वेस्टला ईस्टला मी जात होते. आणि त्या मुलाला खरोखरच तो पास होईल की नाही म्हणता म्हणता त्याला 83% मिळाले. परत 12वीच्या याच्यामध्ये गॅप घेतला स्वार्थासाठी, परत कंटिन्यू पाहिजे म्हणून 12वीच्या वेळेस गेले. तो म्हणाला, मम्मी मला आता काही बिलकुल जमत नाही आहे, सायन्स मी आता मध्ये सोडणार. बाळा नको नको, तू कम्प्लीट ॲटलिस्ट कर, असं करून त्याला सांगितलं. तर त्याने परीक्षा पास झाली, तिथेही त्याला 61% फर्स्ट क्लास मिळाला. नंतर बाप सुचित दादांना विचारलं की आता हा सायन्स नको म्हणते काय करू दे, तर ठीक आहे म्हणाले कॉमर्स करू दे त्यांना. आणि आता पण लास्ट इयरला लॉकडाऊन लागल्यामुळे ऑनलाईन एक्झाम होत्या. तेव्हाही मी म्हटलं, बापू जरा बघा ह्या मुलाकडे लक्ष द्या, अभ्यास बिलकुलच करत नाही आहे. तर त्याला 98% मिळाले. आणि खरोखरच बापूंचे इतके अनुभव सांगतील तेवढे कमी, घरी कोणी कोणाचाही विश्वास नाही. मी आपली एकटीच हे करते. आता पण मला खूप वर्षापासून कंपनीचं घर मला सोडायचं आहे. आणि सारखी मी बापूंना म्हणते, बापू मला घर सोडायचं आहे, कंपनी मला सारखी जा किंवा मार्केट रेट दे, जास्त पैसे दे, 5 लाख दे, सारखं मागायला लागले. तर मला 2 वर्ष गुजरातमध्ये मला बडोद्यामध्ये ट्रान्सफर झाली, त्याच्यामुळे ते लोक मार्केट रेट लागतात. तेव्हा कुठेतरी डोक्यात टाकलं की मला घर सोडायचं आहे कंपनीचं, मला स्वतःचं 2 BHK हवं. आणि आता मी गोरेगाव पश्चिमेला एकदा मोठा बिल्डर 2 वर्षापासून बघते की आपली कॅपॅसिटी नाही, आपण जाऊ शकत नाही. पण तिथे बघून मी सारखं म्हटलं, बापू मला 2 BHK पाहिजे. आणि खरोखरच पैसे 1 रुपया नसतानाही माझं 10% घराची बुकिंग झाली. आणि नंतर मला गोल्ड लोन थोडं ठेवलं, माझे मिस्टर म्हणाले, त्यांच्या नावावर म्हटलेलं घ्या तुम्ही जॉईंट अकाउंट, तर म्हणाले नाही नाही जा तुझा बापू करेल ना, आता मी नाही येत. आणि जे खरोखरच बापूंना म्हटलं, बापू माझं काम झालं पाहिजे, ते 2 दिवसापासून 2 दिवसानंतर होणार होतं काम, ते माझं 2 दिवस आधीच झालं. आणि बापूंनी परत बिल्डरकडे एकदा गेले आणि तो GST मॅन्युअली रिसिप्ट देत नव्हता. आता माझ्याकडे पैसे नाही आहेत, आता मी काय करायचं, जे लोन घेतलं मी LIC हाऊसिंग फायनान्स, ते म्हणतात नाही विदाऊट GST देणार. तर मग परत मी बिल्डरला फोन केला, तो नाही म्हणाला बापूंना, म्हटलं मला हवे, माझ्याकडे आता पैसे नाही आहेत. तर खरोखर त्यांनी मला मॅन्युअली रिसिप्ट दिल्या. तर बापूंचं जेवढं सांगेल तेवढं कमी. कधी ऑफिसमध्ये माझी फाईल हरवली तरी मी बापूंना सारखं सांगते, बापूंना आवाज दिला ती फाईल सापडलीच पाहिजे. जेवढे अनुभव सांगतील तेवढे कमीच आहे. की हरिओम श्रीराम अंबज्ञ, नाथ सवित नाथ सवित नाथ सवित.